विद्यामंदिर हायस्कूल कणकवली प्रशालेची सान्वी रघुनाथ कारेकर ही 100% गुण मिळवून राज्यात जिल्ह्यात प्रथम आली आहे। तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असून आईवडील देखील भारावून गेलेत। तिच्याशी संवाद साधलाय कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी। महाराष्ट्रामध्ये 10वीचा निकाल आज लागला आहे आणि 10वीच्या निकालामध्ये कोकण बोर्ड हा नेहमीच अव्वल असतो। मुलींनी यावेळी बाजी मारली दिसते आणि दरवर्षी मुलीच देखील या पहिल्या असतात। आज आपण बघतोय की कोकणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीमध्ये 100 पैकी 100% गुण मिळालेली सान्वी कारेकर आपल्या सोबत आहेत। नमस्कार, तुझं अभिनंदन। पहिलं एवढे 100 पैकी 100% गुण मिळाले आहेत तुझं। कोकण साथ लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुझं अभिनंदन करतोय। जे वडील देखील आहेत, तुझी आई देखील आहे, त्यांचे काय सांगशील एकंदरीत आज तुला कसं वाटतं या निकालाबद्दल? रिझल्ट लागल्यावरती तर मला खूप आनंद झालेला। 10वीचं वर्ष सुरू झालं तेव्हाच मी ठरवलं की 100% मार्क मला मिळवायचे आहेत। आमच्या शाळेमध्ये 100% मार्क मिळवायची आणि जिल्ह्यामध्ये नंबर काढायची तशी परंपराच आहे। मग त्याच्यापासून इन्स्पिरेशन घेऊन मी आधीच ठरवलेलं की असे 100% मार्क मला मिळवायचे आहेत आणि ते आज स्वप्न माझं पूर्ण झालं। मग मला खूप आनंद होतोय। निश्चित आनंद। पण यावेळी ही जी मेहनत घेतलीस या मेहनतीमध्ये श्रेय नेमकी कोणाचं देईस? श्रेय सगळ्यांचंच आहे। म्हणजे माझ्या शिक्षकांचं, आमचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, माझे आई वडील हे नेहमीच मला मोटिवेट करायचे, प्रोत्साहन करायचे आणि माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी मला त्यांनी योग्य मार्गदर्शन केलं। आमच्या सगळ्या शिक्षकांनीसुद्धा आम्हाला मार्गदर्शन केलं। माझ्या आई वडिलांनीसुद्धा मला नेहमी योग्य ते मार्गदर्शन केलं आणि मोटिवेट केलं। मॅथ्स आणि संस्कृतमध्ये तू अव्वल ठरली आहेस, एकंदरीत काय सांगशील? हे दोन्ही खरं तर माझे खूप आवडते विषय आहेत आणि सगळ्याच विषयांचा आम्ही अभ्यास असं फोकस न करायचे, सगळ्याच विषयांमध्ये मी आउट ऑफ मार्क मिळवायचा प्रयत्न केला आहे आणि आता या दोघांमध्ये आउट ऑफ मार्क मिळाले। अभ्यास करताना काही अडचणी आल्या असतील, त्या काही अडचणी शेअर करशील इतर? अडचणी म्हणजे असं काही विशेष अडचणी आल्या नाहीत, कारण मी लेक्चर्स चालू असतानाच सगळं समजून घ्यायचा आणि प्रयत्न करायचे। पण तरीसुद्धा असं काही वेळा अभ्यास करताना शंका वगैरे यायच्या, तर मग मी लगेच आमच्या शिक्षकांना, त्या विषय शिक्षकांशी कॉन्टॅक्ट करून ते माझ्या सगळ्या शंकांचं निरसन करून घ्यायचे आणि आमची स्कॉलर बॅच काढायचे शाळेमधनं। त्याच्यामुळे आमचा सिलेबस लवकर पूर्ण व्हायचा आणि नंतर मग उरलेला वेळ असेल त्याच्यामध्ये आम्ही पेपर वगैरे सोडवायची प्रॅक्टिस करायचो। त्याचा आम्हाला खूप फायदा झाला। या आधी देखील तू शाळेत अव्वल नंबर मिळवला होतास। एकंदरीत तुझ्या आईवडिलांनी देखील एक विशेष मेहनत घेतली आहे असं देखील सांगतेस। आता जी पुढची जी पिढी आहे किंवा जे येणाऱ्या ज्या मुली आहेत त्या अभ्यास करतात, काय त्यांना बनायचं आहे किंवा तू काय बनशील, काय सांगशील पुढे काय बनायचं तुला? मला पुढे आता इंजिनिअरिंग करायचं आहे, त्यामुळे आता मी JEE आणि CETची तयारी करणार आहे। मी दररोज अभ्यास करायचे फोकसनं। म्हणजे मला जेव्हा वाटेल असं तेव्हा मी कंटिन्युअस अभ्यासाला बसली की ते एखादा जो मी चॅप्टर करते किंवा जो टॉपिक करते ते पूर्ण केल्याशिवाय मी उठतच नव्हते आणि कॉन्सन्ट्रेशननं कंटिन्युअसली दररोज अभ्यास करायचे। किती तास अभ्यास करायचे, कसं नियोजन असायचं? नियोजन म्हणजे माझं रोज मी अभ्यास करायचे, म्हणजे जसा मला वेळ मिळेल किंवा होमवर्क वगैरे कंप्लीट झाल्यावरती सेल्फ स्टडी वगैरे असं दररोजचं नियोजन माझं वेगळं असायचं। असं टाइम टेबल काही ठरलं होतं का? टाइम टेबल म्हणजे मी शाळेतनं आल्यावरती कंटिन्युअस अभ्यासाला बसायचे। इतर ज्या मुली आहेत त्या देखील अभ्यास करतात, त्यांना काय सांगशील? सांगेन मी त्यांना असंच की 100% मिळवणं हे काय अशक्य अशी गोष्ट नाही आहे। आपण जर का प्रयत्न केले आणि त्या दृष्टीनं योग्य असे प्रयत्न केले तर मग ते नक्कीच पॉसिबल आहे आणि आपण आपलं एम ठेवतानाच नेहमी मोठं ठेवलं पाहिजे। आपण सर्वांनी 100% मिळवायचाच प्रयत्न केला पाहिजे आणि आपले 100% दिले पाहिजेत, मग आपल्याला यश नक्कीच मिळेल। निश्चितच यश नक्कीच मिळेल सांगितले। काय सांगाल, तुमच्या मुलीने आज 100% गुण मिळवले, कसा आनंद आहे? आनंद खूप झालेला आहे मला आणि म्हणजे तिनं म्हटल्याप्रमाणे ध्येय ठरवलेलं होतं की विद्यामंदिर हायस्कूलची 100%ची परंपरा पुढे न्यायची आणि जिल्ह्यात पहिला नंबर काढण्याची आणि ती नियमित अभ्यास करत होती रेग्युलर आणि लेक्चरलाच ती अगदी कॉन्सन्ट्रेशन करून ऐकत असल्यामुळे तिथेच तिचा अभ्यास म्हणजे पूर्ण व्हायचा। घरी मग काही लिखाण वगैरे असेल असं यात ती म्हणजे शिक्षक जे सांगतील त्या दिवशी ते सगळं व्यवस्थित ती आज्ञाधारकपणे अगदी व्यवस्थित पूर्ण करत होती
शिक्षकांचं सपोर्ट पण तिला चांगला होता, सर्व शिक्षकांचा, शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, संस्थेचे लोकसुद्धा मध्ये मीटिंग वगैरे घेऊन मुलांना प्रोत्साहित करायचे, गायडन्स द्यायचे. हां, त्यामुळे त्याचा पण फायदा झाला आणि ती कसं रेग्युलर अभ्यास तिचा असायचा सातत्यपूर्ण. एक वडील आहात, 100% गुण मिळाले आहेत. काय अभिमान? खूप भरून आलेलं आहे. सकाळी ज्यावेळी 11:30 वाजता रिझल्ट पाहिला त्यावेळी खूप भरून आलं. हे यश आहे तिच्या नियमितपणाचं, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो आहे आणि तिच्या डेडिकेशनचा आहे. तिने आपला फोकस हालू दिला नाही. फक्त अभ्यास न करता अभ्यासाबरोबर तिने इतर तिचे छंद पण जोपासलेले आहेत. अगदी ऑक्टोबर-नोव्हेंबर महिन्यापर्यंत ती खेळ खेळत होती. तिने खेळ सोडला नाही आणि त्यामुळे तिने अगदी कोणत्याही प्रकारचा ताण न घेता आपलं जे ध्येय आहे ते ध्येय पूर्तता कशी करता येईल याच्यासाठी सातत्य ठेवलं. त्याचे तर ध्येयपूर्तीसाठी सातत्य, कोणताही ताण तणाव न घेता तिने अभ्यास केलेला आहे. पण अव्वल ठरले आहे ते कोकणातील मुली आणि सिंधुदुर्गातील ही कणकवलीत मुलगी आहे, तिला 100% गुण मिळाले आहेत. त्यामुळे याच्यावर शुभेच्छांचा वर्षा होताना आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.